हाय हेलो गाइज, गाइज। वेलकम बैक टू अवर चैनल। आज आम्ही महाराष्ट्राची एकदम सोपी डिश दाखवणार आहे, जी सर्वांना झटपट आणि फटकन अशी करता येते आणि आवडते पण। तर काय दाखवणार आहे आपण कविता? कांदे पोहे। तर कांदे पोहे कविता करणार आहे, तर बघूया कविता कांदे पोहे कशी करते ते। चला तर मग बघूयात काय काय टाकणार आहे कांदे पोहेमध्ये। मेन तर आपण, मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत। पोहे हे जाड आहेत, पोह्यामध्ये पण 2 पार्ट येतात, जाड पोहे आणि पातळ पोहे। तर हे जाड पोहे घेतले आहेत मी, 2 वाटी घेतले आहेत। पातळ पोहे घ्यायचे नसतात कांदे? नाही, पातळ पोहे घेतले तर ते म्हणजे ते हे होणार, त्याचा चुरा होणार। हे जाड पोह्यांनी कसं प्रॉपर तुमचे कांदे पोहे बनणार आहे। आता आपण हे भिजूयात, तर भिजण्यासाठी ते पाण्यामध्ये भिजवायचे नाही, तर आपण ते असे भिज, मी तुम्हाला कसं दाखवते भिजवायचे। ते पाण्यामध्ये भिजवले तर ते सोकून घ्यायचे आहेत, ते फक्त आपल्याला जास्त भिजवायचे नाही आहेत, असेच नॉर्मल सोकून घ्यायचे। हा, टोपावरती सोकायचे ते, पाण्यात टाकले तर ते पूर्ण मिक्स होतील आणि मग ते प्रॉपर हे राहणार नाही, ते चुरगळतील। आणि राईट, तुटायची शक्यता असते, तर असे ताट राहिले पाहिजे पोहे। आणि मी फोकच्या मदतीने त्याला फिरवते, हाताने केलं तर ते तुटायची शक्यता आहे। सो पाणी टाकून फोकच्या ह्यानेच करा तुम्ही, राईट, हाताने केलं तुटतील ते। सो पाणी टाकून फोकने आपण त्याला प्रॉपरली हे भिजवूयात, म्हणजे ते भिजतील पाणी पाण्यामध्ये। ओके, आता हे आपण 5 मिनिटं ठेवून देऊया। 5 मिनिटांमध्ये ते, येस, मग 5 मिनिटांनंतर ते होतील म्हणजे पोहे बनवण्यासाठी रेडी। ओके, चला तर मग आपण आपले इन्ग्रेडियंट्स बघूया। कांदे पोहे बनवण्यासाठी मेन तर लागतो कांदा। कांदा हा मेन हिरो असतो, बिकॉज कांदे पोहे म्हटलं तर कांदा तर पाहिजेच। तो मेन, मी 2 कांदे घेतलेले आहेत, छोटे कांदे आहेत हे 2। ओके, त्याच्यानंतर मी लिंबू घेतलेला आहे, हे पीनट्स आहेत, त्याला आपण शेंगदाणे बोलतो। मी 3-4 वाटी तेल घेतलेलं आहे, हळद आहे 2 चमचे, मिरची घेतलेली आहे 2-3 पाकळ्या, त्याला खूप बारीक केलेलं आहे। हा आहे कढीपत्ता, हे आहे कोथिंबीर, हे आहे राई, जिरं। ओके, आणि हे आपण शेवटी गार्निशिंग करण्यासाठी, मेन म्हणजे आपण गार्निशिंग म्हणजे हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात, बट मला आवडतं आणि छान लागतं, आणि ते मालवणी आणि कोकणी लोकांना, राईट, खोबरं किंवा तुम्ही बटाटे सुद्धा टाकू शकतात। तर आम्ही खोबरं टाकणार आहे, आणि मालवणी आणि कोकणी लोकांची स्पेशालिटी आहे खोबरं, तर खोबरं टाकणार आहे। आणि खोबरं पण खूप छान लागतं, त्याला मस्त टेस्ट येतो। सो आता मी लो फ्लेममध्ये गॅस ठेवलेला आहे, आणि आता मी याच्यामध्ये शेंगदाणे पहिला भाजून घेणार आहे, कारण की आधी शेंगदाणे भाजून घेऊया, नाहीतर मग ते बनवताना ते प्रॉपर शिजणार नाही। तर मी शेंगदाणे आधी भाजून घेते, त्यासाठी मी थोडंसं तेल टाकते। तेल टाकल्याने ते प्रॉपर शिजतील, म्हणजे भाजतील। किती प्रमाणात आपल्याला तेल टाकायचं? 2-3 स्पून, जास्त तेल नाही टाकायचं, 2-3, मी 3 स्पून तेल टाकलं आहे, राईट। आपल्याला तेल नंतरही यूज करायचं आहे, सो हे फक्त भाजण्यासाठी तेल वापरते मी। ओके, आणि हे लो फ्लेममध्ये आहे, आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया आणि भाजून घेऊया, राईट। पहिला शेंगदाणे भाजून घेऊया, त्याच्यानंतर पोहे बनवायला स्टार्ट करूयात। ओके, तर शेंगदाणे थोडे आता लालसर झालेले आहेत, तर त्याला आता आपण काढून घेऊया, म्हणजे ते थोडेसे शिजले आहेत। नंतरला कांदे पोहे करताना तर तसेही ते आपण टाकायचेच आहे, हे थोडेसे लालसर लालसर होईपर्यंत मी भाजले आहेत। ओके, जरा लालसर झालं नाही तर कसं जळणार? नाही जळणार, ते लो फ्लेममध्ये ठेवलं आहे ना। आता त्याच ह्याच्यामध्ये कढईमध्ये आपण 3-4 स्पून अजून तेल टाकूया, आणि त्याच्यामध्येच पोहे बनवायला स्टार्ट करूया, म्हणजे वेगळी कढई आपल्याला घ्यायची गरज नाही आहे। ओके, तर आपण ह्याच्यामध्ये 4 स्पून तेल टाकलेलं आहे, आता ते जरासं थोडंसं गरम होऊ द्या, थोडं गरम होऊ द्या, राईट। त्याच्यामध्ये आपल्याला आता हा हे हिंग आहे, हिंग सुद्धा थोडंसं ऍड करायचं आहे आपल्याला। ओके, तर थोडंसं हिंग, पहिला आपण जिरं टाकूया, छोटे 2 चमचे मी जिरं टाकते ह्याच्यामध्ये,
जिरे टाकले 2 चमचे, थोडंसं मी राई टाकते 2 चमचे राई, 2 चमचे राई, कढीपत्ताच्या पाकळ्या टाकल्यात 10 दरी कढीपत्ताच्या पाकळ्या आहे त्याच्यामध्ये, कढीपत्ताच्या पाकळ्या तुम्ही टाका याच्यामध्ये। यस, आता आपण थोडंसं हिंग टाकूया, हिंगाने जरासा टेस्ट पण येतो, हिंग स्वादानुसार स्वादानुसार, आणि ते त्याला जरा फोडणी वाजेल, त्याला जरासं आपण फोडणी मारूयात। पुढे काय करायचं त्याच्यामध्ये? आता थोडं मिरची टाकूया, मिरची जी तुला बिलकुल आवडत नाही, ती टाकू, एवढ्या नाही आहे ते, जास्त नाही आहेत, 3च आहेत ते मी बारीक केले आहेत। आता हे आपण ह्याच्यामध्ये, मी बघायला आले तेव्हा मला पोहेच केले होते। हां, पोहेच खाल्लेले असतात मेन सगळेजण, जेव्हा बघण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा पोहेच असतात, पोहेच असतात, पोहे महाराष्ट्रीय लोकांची मेन रेसिपी आहे आणि ती खूप फेमस। कविता याच्यात एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट असं नाही आहे। आता हे आपले पोहे जरा, आता हे आपले पोहे इथे जरासे 5 मिनिटांमध्ये झालेले आहेत, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, थोडंसंच टाकूया बिकॉज आपल्याला नंतरही टाकायचं आहे, आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळूयात। येस, आणि ते जरा मिक्स करून ठेवून देऊयात, बघू शकता ते अजिबात तुटलेले नाही आहेत, जर तुम्ही पाण्यात टाकून ठेवले असते तर तुटले असते। ओके, आता इथे आपली फोडणी झालेली आहे, फोडणी, आता ह्याच्यामध्ये तुम्ही हळद टाका, हळद टाकायची आपल्याला थोडीशी, ते जास्त नाही, थोडीशीच, 2 स्पून हळद टाकते मी। ओके, 2 स्पून हळद टाकले, आणि मी थोडीशी साखर टाकते, साखर ही ऑप्शनल आहे पण साखरेने जरासं टेस्टीपणा येतो, साखर जास्त टाकायची ना, थोडीफार टाकायची। ओके, आणि थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये मी ॲड करते, थोडंसंच टाकलं स्वादानुसार। ओके, मीठ नंतर पण टाकता की आत्ता? आत्ता मी थोडंसंच टाकलं आहे, नंतरला पण टाकू शकतो बट मी आता स्वादानुसार। हां, आता मी तसं फोडणीसाठी मीठ टाकलं, मीठ टाकल्यामुळे जरा कांदा लगेच शिजतो म्हणून मी मीठ टाकलं आहे। आता आपला मेन हिरो जोगी कांदो, हिरोईन पण येणार आहे, दाखवेल मी तुम्हाला, हा मेन हिरो आहे कांदे पोहेचा, हा पण टाकायचा आहे कांदा, मेन हिरोईन आहे आपली पोहे, म्हणून तर त्याला बोलतात कांदा पोहे, कांदा हा हिरो आहे आणि हिरोईन आहे त्याची पोहे। आता आपण हा कांदा प्रॉपरली शिजून देऊया, ह्याला आता थोडा टाईम आपण 2-3 मिनटं लो फ्लेममध्ये शिजवूयात, मस्तपैकी लाल पिवळा आपण हळद टाकल्यामुळे, जास्त पण हळद टाकायची नाही याच्यामध्ये, 2 स्पूनच मी जास्त टाकली, थोडीफारच टाकली आहे, जास्त टाकली तर ते पिवळी पिवळ्या होणार बिकॉज। आता ह्याच्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे ॲड करूयात, ह्याच्यामध्ये शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये ॲड केले आहेत। ओके, आता हे आपण जरा लो फ्लेममध्ये 2 ते 5 मिनटं आपण जरा ह्याला शिजवून देऊया। ओके, 5 मिनटं आपण त्याला शिजवून देऊया। आता मी तुम्हाला काही टिप्स सांगते तर ते तुम्ही फॉलो करू शकतात, मेन म्हणजे जर तुम्हाला पीनट्स आवडत नसतील का शेंगदाणे जर कांदे पोहेमध्ये, तर तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकू शकतात, बदाम, काजू, त्याच्याने पण त्याला टेस्टीपणा येतो। सेकंडली, आपण कांदे पोहे करण्यासाठी 2 टाईप्स ऑफ पोहे असतात, जाड पोहे, पातळ पोहे। पातळ पोहे आपण दिवाळीमध्ये चिवडा वगैरे बनवण्यासाठी वापरतो बट ते चिवड्यासाठी ओके आहेत, कांदे पोहेसाठी आपल्याला जाड पोहेच वापरायचे आहेत। जर आपण पातळ पोहे वापरले तर त्याच्यामध्ये ते पातळ म्हणजे ते काय बोलतात त्याला प्रॉपर नाही होणार, त्याचा हे होईल, उपमा होईल। सो जाड पोहे यूज करायचे, जाड पोह्याने चिकट होणार किंवा उपमा काइंड ऑफच होणार ते, सो त्याच्यामुळे जाड पोहे हे बेस्ट आहे कांदे पोहेसाठी। आणि थर्ड म्हणजे आता हे तुम्ही जसं मी आता ही रेसिपी दाखवली आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला जर काही भाज्या वगैरे ॲड करायच्या असतील तरही करू शकतात, आता आपल्याला जसं ॲड करायचं तसं। ओके, तर आता आपला कांदा शिजतो आहे, ऑलमोस्ट तो शिजून झालेला आहे, आता त्याच्यामध्ये आपण आपला मेन हिरोईन ॲड करूया, जरा फोकनी त्याला जरा मिक्स करूया, म्हणजे जे कुठे चिटकले वगैरे असतील तर ते सुटसुटीत होतील। ओके,
आता आपण याच्यामध्ये आपले पोहे टाकूयात, ऍड करूया आपल्या कांद्या आपल्या याच्या फोडणीमध्ये. आता हे जास्त ढवळायचे नाही आहेत, हे ढवळलं की याचा चुरा होतो. Okay. सो हे जास्त ढवळायचे नाही आहेत, ह्याला नॉर्मली थोडंसं एकदा वरती म्हणजे थोडंफार जास्त ढवळायची गरज नाही आहे, थोडंसं ढवळायचं आहे. जास्त ढवळलं की याचा चुरा होणार आहे. सो थोडंसं वरतून त्याला मिक्स करून घेऊया, बस असं करून. Okay. आता 2 मिनिट आपण ह्याला जरा ठेवूयात, टाईम ह्याला 5 मिनटं झाकून ठेवूयात. Okay. 2 ते 3 मिनटं जास्त नाही ते शिजण्यासाठी. आता तुम्ही शेंगदाण्याच्या बदली ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकता जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील. आता मी याच्यामध्ये बटाटा ॲड नाही केला बिकॉज आम्हाला बटाटा एवढा आवडत नाही, पण ह्याच्यामध्ये बटाटा टाकून हे बेस्ट लागतं. तुम्ही जरा असं बटाटा एक बॉईल करा, त्याला बारीक करून त्याच्यामध्ये फोडणीमध्ये टाका, मस्त एकदम भारी लागणार आहे. बट आम्ही आता ह्याच्यामध्ये हे खोबऱ्याचा पीस ॲड करणार आहे, त्याच्याने पण जरा आपण गार्निशिंग करू आणि मस्त लागेल आपल्याला. ओके, चला तर मग आता बघूयात आपले पोहे कसे झालेले आहेत. तर आपले पोहे आता इथे शिजलेले आहेत, कलर आलाय, जास्त त्याला हलवायचं नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण ह्याला गार्निशिंग करूया. ह्याच्यामध्ये आपण त्याला ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. माहित नाही गोप्रो मध्ये कसं दिसते तुम्हाला पण समजलं. आणि मी थोडं ह्याच्यामध्ये लिंबूचा रस पिते. मी लिंबू जास्त टाकत नाहीये बिकॉज जास्त आम्हाला आंबट आवडत नाही, बट थोडंफार टाकते आहे. मी एकच लिंबू टाकते आहे. ओके, आता ह्याच्यावरती वरून थोडंसं मीठ टाकूया आपण. ओके, आता ह्याचं जरा थोडंसं मिक्सअप करून घेऊया. मस्त वास येतोय ना प्रसाद, प्रसादला भूक लागली आहे. जास्त हलवायचं नाहीये, जस्ट थोडंसंच हलवायचं. जास्त झालं तर खिचडी करून नाही टाकायची आपल्याला, पोहेसारखं ते पोहे वाटले पाहिजे. ओके, आता हे पोहे आपले ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत, ऑलमोस्ट. आता हे पोहे मेन म्हणजे जर हे पोहे उरले असतील तर तुम्ही ह्याची पकोडेसुद्धा होतात, पोह्याचे पकोडे. आणि हे तेच नॉर्मली आपण जशी भजी करतो त्याच्यामध्ये हे पोहे फक्त ह्याचे तुम्ही पकोडे करू शकतात, पकोडेसुद्धा करू शकतात. नॉर्मल आपण कांदा भजी कशी करतो तसं सगळं त्याच्यामध्ये मिक्सअप करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बटाटेवडे कसे करतो तसं त्याचं गोल करून ते बेसनच्या पिठामधून ते सोडायचे. एकदा आम्ही तुम्हाला दाखवेल त्याचे पकोडे कसे होतात. आणि मेन म्हणजे हे पोहे 2 दिवस राहू शकतात, ते शेळे नाही होत, 2 दिवस चांगले राहू शकतात. 2 दिवसापेक्षा जास्त नाही, बट 2 दिवस तुम्ही हे खाऊ शकतात. बट मी तर सांगेल तेव्हाच फ्रेश खावा आणि स्वस्त राहा. चला तर आपले कांदे पोहे रेडी आहेत. मी मस्त गार्निशिंग केलेली आहे, ह्याच्यावरती मी सुकं खोबऱ्याचं किस टाकलं आहे. ओला खोबऱ्याचं पण तुम्ही टाकू शकतात. आणि मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात बिलकुलही त्याचे तुटलेले नाही आहेत, प्रॉपर कांदे पोह्यासारखे झालेले आहेत. तर बघूयात कसं झाले आहेत ते खाऊन टेस्ट करून. वाव, मस्त आहे. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, आणि तू चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही डिश कशी वाटली. आणि कमेंट करून सांगा की अजून कोणत्या डिश तुम्हाला बघायला आवडतील, तर ते आम्ही तुम्हाला नवीन नवीन डिश कविता आणि आम्ही घेऊन येऊ. ओके, तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन ठिकाणी किंवा नवीन रेसिपी घेऊन. थँक्यू फॉर वॉचिंग. थँक्स फॉर वॉचिंग. टेक केअर, काळजी घ्या आणि सेफ राहा.